हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी, जय शिवाजी, छत्रपति शिवाजी महाराज की जय। करण्यासाठी जे लोक गेले त्यांना एवढं सांगू इच्छितो, पैसा सत्ता आणि स्वार्थ हे आहे राज, कारण देत आहे विराज। तर कोणत्याही प्रकारची अशी नाराजी नाही आहे, नाराजी असती तर इथे थांबून बोलले असते आणि बदल झाले असते। विस्तारे का झालेले आहे, लोकल काय असतं, माझ्याकडे 5 जिल्ह्यांची जबाबदारी फक्त जळगाव जिल्ह्याची नाही आहे। जळगावचा लोकल असल्या कारणाने मी पण माझा हस्तक्षेप कमी ठेवायचा प्रयत्न करतो आहे, पण कुठेतरी संघटनेला जेव्हा गरज असणार मी सोबत आहे। आणि आज पण नियुक्त्या होणार आहेत, तर इथले काही फादर बॉडीचे लोक असणार, आमचे विस्तारक असणार, त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे, ते इथे मुलाखती घेणार आणि त्या हिशोबाने नियुक्ती केल्या जाणार आहेत। तर कोणतेही इथे काहीतरी रोष आहे आणि अशा रोष पण असला, काही नाराजी असली, तर अशा वेळेवरती जेव्हा पक्ष सोडून जातात, तर गद्दार आमदारांमध्ये आणि तुमच्यामध्ये फरक काय राहिला? तुम्ही इथे थांबला असता, तुम्ही म्हणतात की तुम्ही खूप ज्येष्ठ आहात, युवासेनेच्या सुरुवातीपासून तुम्ही आहात, मग युवासेनेच्या सुरुवातीपासून असल्यानंतर पण तुम्ही सोडून का गेलात? इतके वर्षाची महिला, तुम्ही म्हणतात की सर्व कार्यक्रम तुम्ही करत होता, मग थांबले असतील। आज विशाल वाटतं, ज्यांना सोडायचं आहे काहीतरी निमित्त होतं आणि मी निमित्त होतो, तर मी आभारी आहे की त्यांनी माझं नाव घेतलं आणि खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे, पक्ष सोडून गेलेत आणि कुठेतरी काम करायची नियत नव्हती, त्या हिशोबाने ते गेले असणार। जिथे गेले तिथे सुखी राहा, तिथे तरी न्याय करा, तिथे निष्ठेने राहिलात तर गुलाबभाऊंनाही आनंद होईल। शुभेच्छा त्यांना आणि त्यांनी चांगलं काम करावं। युवासेना सज्ज आहे, ते 80 बोलत होते, 80 दिसत नव्हते, आमच्या 80 बोलल्यावरती किती दिसतात आणि ही फक्त एक विधानसभेची तयारी आहे, तयारीपेक्षा विधानसभेला फक्त चर्चेसाठी आज आलेले आहेत, काही पद नसताना, काही जबाबदाऱ्या नसताना। आणि इथे एकेकाशी वैयक्तिक पण बोललात आपण, तर ते कोणत्या विचाराने आलेले आहेत ते आपल्याला चांगले तिथे सांगू शकतील। तर कोणत्याही प्रकारे गर्दी जमवायची प्रयत्न काल त्यांनी काय केलं त्याचा रिॲक्शन आम्ही द्यायचा प्रयत्न केलेला नाही आहे। चांगल्यारीत्या युवासेनेचं काम करायचं, आदित्य साहेबांच्या नेतृत्वात युवासेना चांगलं काम करेल, लोकांच्या हितासाठी काम करायचा प्रयत्न आम्ही करणार आहोत। जबाबदारी युवासेनेतर्फे देण्यात आलेली आहे। कालच जळगावात एक युवासेने आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जी ॲम्ब्युलन्स देण्यात आली होती श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून, त्या ॲम्ब्युलन्सवरून सध्या राजकारण चांगलं स्थापलेलं आहे। ते ॲम्ब्युलन्स जे उपमहानगरप्रमुख प्रशांत सुरडकर आहे यांच्याकडून ती परत घेण्यात आलेली आहे। एकीकडे आरोग्यसेवेमध्ये राजकारण सुरू आहे, काय सांगणार याबद्दल? असं आहे की श्रीकांत शिंदे फाउंडेशन तर्फे देण्यात आलेली होती, पण ती शिवसेना महानगरला सुपूर्द केलेली गोष्ट होती। आपण पण कुठेतरी काही कोणाला दान देतो किंवा कोणाला सहकार्य करतो, ती गोष्ट आपण परत मागत नाही। आणि ते म्हणतात जेव्हा शिवसेनेत ते आहेत आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्स जी लोकांना रुग्णांना सेवा देते, अशी ॲम्ब्युलन्स परत मागणे योग्य नाही। काहीतरी गैरसमज झाला असावा, वरतून परत आदेश असावे, त्याच्यासाठी पण प्रेशर असणार। गुलाबभाऊ किंवा प्रतापभाऊ या स्वभावाचे नाही असं आम्हाला वाटतं, पण कुठेतरी काही प्रेशर असणार आणि त्याच्यामुळे झालेलं असणार। कम्युनिकेशन झालं आहे का, कसं झालं आहे ते आमच्या प्रशांत सुरकर चांगल्यारीत्या आपल्याला माहिती देऊ शकत, पण तरी मला असं वाटतं की आज त्यांच्याकडनंही आलेली आहे की ती ॲम्ब्युलन्स जळगावलाच आहे, फक्त जबाबदारी दुसऱ्याकडे दिलेली आहे। पण विश्वास असू दिला असता तुम्ही युवासेनेत किंवा शिवसेनेसोबत आहात असं तुम्ही म्हणतात, तर जबाबदारी प्रशांत सुरडकरांकडेच राहिली असते तर बरं वाटलं असतं। हे जे प्रसारमाध्यमातून सध्या दिसतंय की हे तुटलेले आहेत, गेलेले आहेत, हे गद्दार आहे, हे 100% गद्दार आहे। आणि आता हे कोणी जात आहेत ना, हे आमिषापोटी जात आहेत, आणि जे खरे शिवसैनिक आहे ते आजही टिकून आहे। आणि ही जी बातमी फिरते की 100 गेलेत, 200 गेलेत, अमुक गेलेत, जर 200 गेले असते तर आज इथं 200-400 लोकांचा जमाव जमला नसता। त्याच्यामुळे जे गेलेत ते बोटार मोजण्या इतकंच गेलेले आहेत, आणि इथं जे आहेत ते सर्व टिकून आहेत शिवसैनिक। त्याच्यामुळे कुठेही पक्षाला संघटनेला तडा जाणार नाही, जोमाने सर्वजण कामाला लागतील, पुन्हा उभारी येईल आणि सर्व नाविन्यपूर्ण काम सर्व शहराला, जिल्ह्याला, महाराष्ट्राला थोड्याच दिवसात, थोड्याच महिन्यांमध्ये सर्वांना दिसेल। आणि 100% शिवसेना युवासेना पुन्हा उभारी गेलेले सर्वांना दिसणार आहे। त्या दिवशी चिंचोलीमध्ये निष्ठेची शपथ घेण्यात आली होती, त्या दिवशी शिवराज पाटीलही उपस्थित होते, त्या दिवशी त्यांचं नाव न घेतल्यामुळे संपूर्ण प्रकरण घडल्याचं बोललं जात आहे, काय बोलणार? तसं मला काही वाटत नाही, शिवराज भाऊ त्या दिवशी संध्याकाळी आमच्यासोबत होते, पण शिवराजभाऊंना मी भरपूर समजावायचा प्रयत्न केला। शिवराजभाऊंना सांगितलं होतं मी, तुम्ही निर्णय घेऊ नका, कारण पक्ष हा संपत नसतो। एक वैयक्तिक माणूस पक्ष सोडून गेला किंवा एक आमदार किंवा 40 आमदार गेले, ते आमदार संपणार आहेत, पक्ष संपणार नाही। शिवराजभाऊंचा निर्णय चुकलेला आहे। भाऊंना मी बोललो होतो बऱ्याच वेळेस की तुम्ही शिवसेना संघटनेसोबत थांबा, कारण शिवसेना ही संघटना खूप मोठी संघटना आहे। तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत जाऊन सण मोठे होऊ शकत नाही, तुम्ही इथे राहिला असतात तर मोठे कदाचित तुम्ही 100% इथं शिवसेनेत मोठे झाला असतात। त्यांच्याकडनं खूप अपेक्षा होत्या, पण त्यांनी राजीनामा दिला त्याचं दुःख आम्हालाही आहे, कारण ते आमचे सहकारी होते आणि त्यांना कुठल्या गोष्टीचं आमिष दाखवलं गेलं तर कदाचित त्यांनाच माहिती असेल, पण आम्ही ग्रामीणमधले शिवसैनिक आहोत आणि आम्ही शिवसेनेत कायम आहोत आणि कायम राहू। आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगणार? आज 200 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिले असं ते सांगत होते, पण आज तुम्ही बघता आहात की जे पदाधिकारी जमलेत हे किती आहेत आणि काही आहेत, ते आमचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि ते आमच्याकडे आज आहेत आणि तेच राहिलेले आहेत।
यापुढची रणनीती काय असणार आहे तुमची युवासेनेबाबत? यापुढची रणनीती आम्ही आमच्यात ठरवू आणि मग नंतर ते कळू. कारण शिंदे गटाकडे जाणाऱ्यांची संख्या जास्त झालेली आहे. काल 200 पदाधिकारी तसेच जिल्ह्यामध्येही ठिकठिकाणी राजीनाम्यांचं सत्र सुरू आहे. हे सर्व आव्हान पेलण्यासाठी नेमकी कशी तयारी करणार पुढे? आता आव्हान पेलण्यासाठी जे निष्ठावंत आहे ते आमच्याकडे राहतात, पण आता जे तिकडे चालले त्यांचं प्रत्येकाचे वेगवेगळे मत आहेत. प्रत्येकाला काही ना काहीतरी स्वार्थ असेल, काही ना काहीतरी हवं असेल, काहीतरी त्यांची कामं असतील, त्यामुळे ते तिकडे चालले. अंतर्गत गटबाजीमुळे त्यांनी राजीनामा दिल्याची चर्चा आहे. आता हे त्यांचं मत असेल, त्या मताला आपण हे करू शकत नाही. पण इकडे जे आता जमलेले आहेत हे असे कोणी वाटत नाही पदाधिकारी आम्हाला. खास करून पक्षश्रेष्ठीने लक्ष न दिल्यामुळे त्यांनी राजीनामे दिल्याचंही बोललं जात आहे. विराज कावड्यांवर पण रोष त्यांनी व्यक्त केला होता काल. पक्षश्रेष्ठी ही प्रत्येकाला आम्हालाही भेटत आहे, आमचे मीटिंग्स होत आहे, प्रत्येकांना शिवसेना भवन येथे बोलवून चर्चा केली जात आहे. आता मध्येच लगेच मीटिंगही लागणार आहेत, त्या मीटिंगलाही आम्ही सगळे उपस्थित राहणारच आहे.